प्रेमकथा लग्नानंतरची. मेयू कॉफी पित असताना बोलू की नको हा विचार करून सारखी इकडे तिकडे बघत होती. तिच्या मनात अचानक विचार सुरू झाले होते. चेहऱ्यावरचे हे बदल नचीने अचूक हेरले होते. कॉफीचा एक सीप घेत त्याने हळूच तिला विचारले, काही बोलायचे, विचारायचं आहे का? तीही खिडकीबाहेर बघत त्याला बोलली, हो, मला अतिशय महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचं आहे. पण मला माहीत नाही हे किती योग्य, अयोग्य, बरोबर, चूक आहे. या गोष्टीचा विचार मला करायचा नाही. नचीने मोबाईल सायलेंट मोडवर केला आणि तिला म्हणाला, हे बघा, रिलॅक्स व्हा आणि प्लीज मला सगळं सांगा. मेयूने बोलायला सुरुवात केली. मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. पण लग्नात अजून एक धोका खायला मी तयार नाहीये. खरं तर हे सगळं मी उद्या तुम्हाला सांगणार होते. पण आता थांबलोच आहे तर आत्ताच सांगून टाकते. लग्न करायच्या अगोदर माझी एक अट आहे आणि ती म्हणजे आपण फक्त 1 वर्षासाठी लग्न करायचं. म्हणजे तसं कॉन्ट्रॅक्ट करायचं. बघू, पुढे जमलं तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही तुमच्या मार्गाने, मी माझ्या मार्गाने. कदाचित तुम्हाला वाटेल की हा काय वेडेपणा आहे. पण काय करू, लग्नात आणि प्रेमात एकदा तोंड पोळून निघालंय माझं. परत असं झालंच तर मी कधीही त्यातून बाहेर पडू शकणार नाही. खरं तर आताही जे काय झालंय किंवा होतंय ते समजण्यापलीकडचे आहे. तिचं बोलणं ऐकून नची विचारात पडला. त्याला समजून चुकले होते की आपण त्यांना नीट कन्व्हिन्स करू शकलेलो नाहीये. अर्थात त्या त्यांच्या जागी अगदी बरोबर आहेत. पण यार, हे ॲज कॉन्ट्रॅक्ट करून लग्न करणे अगदी व्यावहारिक वाटते. आणि मला तर लग्न करायचे आहे. अगदी भरभरून त्यांच्यावर प्रेम करायचे. त्यांना माझ्यावर प्रेम करायला लावायचं आहे. आणि हे असं व्यावहारिक वागणं मला खरंच जमणार नाही. आणि जर आमच्या नात्याला 1 वर्षापेक्षाही जास्त कालावधीची गरज असली तर, या 1 वर्षात मी आमच्या नात्यात प्रेम फुलवू शकलो नाही तर त्या सोडून जाणार का मला? मयूच्या आवाजाने तो भानावर आला. ओ माय गॉड, इतका कसला विचार करताय? नची किंचित हसत, तुम्हाला नाही कळणार ते. मग समजून सांगा ना. लग्नानंतरही अशा भरपूर गोष्टी असतील ज्या मला समजणार नाहीत. त्या तुम्हालाच मला समजून सांगाव्या लागतील. आणि असं समजा की त्याची सुरुवातच झालीये. सो प्लीज सांगणार का? नची तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलतो, 1 वर्षात तुमचे किंवा आपले एकमेकांशी पटले नाही तर, किंवा तो बोलणार तेवढ्यात त्याला मोबाईल व्हायब्रेट होतो. तो उचलणार नसतो, पण कॉल महत्त्वाचा असल्यामुळे तो पटकन रिसीव्ह करतो आणि लगेच पोचतो असे म्हणून फोन कट करतो. दोघांमध्येही एक भयान शांतता असते. ती मोडत तो बोलतो, आता मला इमर्जन्सी आलीये, तरीही आता पटकन मी सांगतो. असं म्हणत तो उभा राहतो. दोन्ही हात टेबलावर ठेवून तो बोलतो, या 1 वर्षात तुमच्याकडून कोणतेही कनेक्शन निर्माण होईल की नाही हे माहीत नाही. पण माझ्याकडून मात्र आत्ताच, किंबहुना 15 दिवसापासूनच तो बॉन्ड, प्रेम, कनेक्टिव्हिटी, कनेक्शन हे सगळं निर्माण व्हायला सुरुवात झाली आहे. हो, ती अट मला मान्य आहे. कारण तुमच्या स्वभावावर नाही तर माझ्या विचारशक्तीवर, प्रेमावर, सेन्सवर विश्वास आहे. सो कधी करूया या 1 वर्षाच्या लग्नाच्या कॉन्ट्रॅक्टवर सही? कॉन्ट्रॅक्ट पेपर तुम्हीच बनवून आणा. अजून एक सूट देतो. या एका कॉन्ट्रॅक्ट पेपरमध्ये तुम्हाला अजून किती अटी तरतुदी नमूद करायच्या असल्यास ही मोकळीक मी तुम्हाला देतो. बाय, असे म्हणून तो तिथून निघतो. बाहेर येऊन साळुंखेनी आणलेली गाडी ड्राईव्ह करत तो निघूनही जातो. मयू मात्र अजूनही त्याने बोललेल्या गोष्टींवर विचार करत असते. तो दुखवलाय याची जाणीव तिला झालेली असते. पण माझ्यासारखेच दुःख त्याच्या वाटेला नको म्हणून ती तो बॉन्ड तयार करायचं फायनल करते. नचीच्या ओळखीमुळे किंवा पोस्टमुळे रजिस्टर मॅरेज करायला त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. अवघ्या 2 दिवसात त्यांना डेट मिळते. अर्थात लग्नात काही तामझाम नसल्यामुळे दोघांनाही कसली शॉपिंग, गडबड काहीही नसते. नची घरातच विचार करत बसलेला असतो, अरे यार, नक्की माझंच लग्न आहे ना? माझ्यावर रूमकडे आणि या घराकडे बघून रस्त्यावरून चाललेला माणूस पण म्हणणार नाही की इथे लग्न आहे. जाऊ दे ना, मी कोणाला दाखवण्यासाठी थोडं लग्न करतोय. नची तसाही तयारच होता. 3ऱ्या दिवशी आहे त्या कपड्यांवर मयुरी आणि नचीच लग्न झालं. तिला फक्त आजोबांची काळजी होती.
तेव्हा नचीने त्यांना आपल्या घरी येण्याचा सल्ला दिला, पण त्यांनी तो मान्य केला नाही. पण मयू दररोज त्यांना सकाळी आणि संध्याकाळी भेटायला येईल असे सांगून सगळे आपापल्या घरी निघाले. इथूनच सुरुवात होते आपल्या प्रेमकथा लग्नानंतरचीला. घरात प्रवेश करताना आदूने मस्त दरवाजा वगैरे अडवला होता. मयूसाठी हे नवं नव्हतं, पण नचीसाठी होतं ना. तो सगळं कौतुक करवून घेत होता, एन्जॉय करत होता. फायनली मयुरी घरात आली. नचीच्या चेहऱ्यावर तर जग जिंकल्याचा आनंद होता. चहा वगैरे आवरून आदिती आणि साळुंखेनी दोघांचा निरोप घेतला. आता दोघेही घरात एकटेच. एव्हाना लग्नासाठी कन्व्हिन्स करणारा नची आता मात्र एकदम शांत होता. मयूला काय बोलावं किंवा विचारावं म्हटलं तर ती लवंगी मिरचीसारखी तिखट हा अनुभव त्याने घेतला होता. म्हणून शांत राहणेच त्याने योग्य समजले. संध्याकाळचे 8 वाजले तरी हा मोबाईल मध्येच डोकं घालून बसलेला. मयुरीला नेमकी काय करावे ते सुचत नव्हते. भारीकली नाही, पण साधीशी साडी नेसून पण तिला कंटाळा आलेला. त्यात तिला खूप भूक लागली होती. ती मनातच विचार करत होती, प्रेम आहे म्हणे, इथे मला भूक लागली आहे. लग्नादिवशी उपवास करतात हे पण माहीत नाही काय? यांनी केलेला का उपवास? की मीच मूर्खपणा केला यावेळी पण? आता कसं सांगू, मला भूक कंट्रोल होत नाही. किती वेळ त्या मोबाईलमध्ये डोकं घालणार आहे? मोबाईलसोबतच लग्न करायचं ना मग? अरे देवा, काय बडबड करतेय मी. वैतागून शेवटी ती नची जवळ जाते. जेवण बनवायला साहित्य असेल तर कुठे काय आहे ते आजच्या दिवस दाखवणार का? उद्यापासून मी बघेल सगळं. नची पटकन जागेवरून उठतो. तिच्याकडे बघतच म्हणतो, आय एम रिअली सॉरी. ॲक्च्युली माझ्या लक्षात आले नाही. जेवण नका बनवत बसू. फक्त 15 ते 20 मिनिटं थांबा, मी आपल्यासाठी पार्सल घेऊन येतो. असे म्हणत तिच्या उत्तराची वाटही न बघत तो निघून जातो. ती मागून हळूच बोलते, ड्रेस तरी चेंज करा. तो ऐकतो, न ऐकल्यासारखं करतो आणि हसून न थांबताच निघून जातो. मयू येईपर्यंत ती फ्रेश होऊन ती ड्रेस घालते. जेवणाची ताट घेऊन त्याची वाट बघत असते. इकडे कधीही जेवणाचा भरोसा नसलेल्या नचीला आज घरी जेवणासाठी आपली कोणतरी आतुरतेने वाट पाहते. ही भावनाच सुखवत असते. रात्री झोपताना आपण बाहेरच झोपायचं असा विचार करून ती फ्रेश होतानाही त्याच्या बेडरूममध्ये इकडे तिकडे न बघता सरळ लगेच बाहेर येते. जेवण वगैरे आवरून ती बाहेरच अडखळत असलेली त्याला कळते. तो तिला थांबतच म्हणतो, इतका विचार नका करू, मी आता ड्युटीवरच जाणार आहे आणि थंडी पण खूप आहे, सो आता मी थोड्या वेळात निघेलच. तुम्ही निवांत बेडरूममध्ये झोपलात तरी चालेल. ती फक्त मान डोलावते. थोड्या वेळात तो तयार होऊन निघूनही जातो. तशी त्याला जायची इच्छा नव्हती, कारण काल रात्रीची ड्युटी, परत आज दिवसभराची दगदग यामुळे तो पूर्णपणे थकला होता. तरीही पर्याय नाही म्हणून जावं लागलं. तो गेल्यावर मयू मात्र एकदम रिलॅक्स झाली. मस्तपैकी बेडरूममध्ये जाऊन झोपणार असे ठरवून आत गेली. पण आत गेल्यावर नचीची रूम बघून तिची झोपच उडाली. इतकी वेल ऑर्गनाइज्ड रूम बघून नकळत ती सगळं बघू लागली होती. त्याच्या रूममध्ये त्याने वेगवेगळे सुंदर कोट्स कलेक्शन करून ते योग्य त्या ठिकाणी लावलं होतं. पुस्तकांच्या कपाटाकडे तीच लक्ष गेलं तेव्हा ती हुरळून जाऊन तिथं गेली, कारण त्याच्याकडे सस्पेन्स, थ्रिलर, लव्ह स्टोरी, स्पिरिच्युअल या सगळ्या प्रकारची पुस्तकं होती. अजून एका ठिकाणी तीच लक्ष जात, ते म्हणजे त्याच म्युझिक कलेक्शन. असले सगळे शौक एकत्र बाळगणारे. त्यात सगळ्या प्रकारचे वेगवेगळी भाषेतली गाणी तिला बघायला मिळतात. नकळत तिला कुठून तरी खूप सुंदर स्मेल येत असतो. ती हळूच, फक्त तो नाही आणि हा स्मेल कसला, या उत्सुकतेपोटी ते कपाट उघडते. समोर तिला फक्त त्याचे शर्ट्स दिसतात. त्यातून येणारा परफ्यूमचा वास तिला मोहित करत होता. नकळत ती त्या शर्ट जवळ जाऊन मोठा दीर्घ श्वास घेते. तिला तिच्या या कृतीची इतकी लाज वाटते की आपण आता नव्यानेच प्रेमात पडल्यासारखं का वागतोय असे वाटून ती पटकन मागे सरकते. पण तिचे हात मात्र सहजपणे त्याच्या कपड्यांवर, शर्ट्सवर फिरू लागतात. नचीच्या परफेक्ट पर्सनॅलिटीला हे कपडे कसे दिसत असतील असं एव्हाना मॅडम इमेगन करत होत्या. कपाटात तिला वेगवेगळे परफ्यूम, वॉच,
गॉगल हे सगळं दिसतं. कपाट बंद करून ती तशीच कपाटाला पाठ टेकून उभी असते. समोरच्या भिंतीवर तिला त्याच्या ट्रेनिंगचे फोटो दिसतात. शेजारीच त्याचा आणि आदितीचा लहानपणीचा फोटो दिसतो. तिचं असं पूर्ण रूमवर वावरणं अजून कोणतरी नोटीस करत असतं. कोण असतं ती व्यक्ती? नचिकेत. हो, नचिकेतच. पोलीस असल्यामुळे कोण घरात कधी घुसेल किंवा त्याची कसली हानी करेल याची शाश्वती नव्हती. म्हणून त्याने घरात प्रत्येक रूममध्ये सीसीटीव्ही लावले होते. खरं तर आज त्याला त्याचा फायदाच होत होता. पण काही दिवसात ते काढून टाकण्याचा विचारही केला होता. आता या क्षणी दोघेही एकमेकांच्या नकळत एकमेकांचं निरीक्षण करत होतं. नची सुखावला होता. वाटतं तितकी ती खडूस नक्कीच नाही असं त्याला वाटून गेलं. मयू पण खूप थकली होती. झोप खूप आलेली, पण डोळे साथ देत नव्हते. विचार करून करून मन थकलं होतं. तिने सरळ एक पुस्तक निवडलं आणि ते झोपूनच वाचता वाचता तिची झोप लागली. तिची झोप लागलेली बघून नची पण रिलॅक्स झाला. दुसऱ्या दिवशी ड्युटीवरून जरा लवकरच आला. स्वतःनेच दरवाजा उघडून फ्रेश होऊन कधी तो सोप्यावर झोपला ते कळलंच नाही. मयूने आज सुट्टी घेतली नव्हती, पण झोप मात्र तिच्यावर मात करायची. तिने झोपेतच ऑफिसला तब्येतीचं कारण सांगून ती परत झोपलीही. दुपारी 2-3च्या सुमारास किचनमध्ये आवाज आल्यामुळे ती पटकन बाहेर आली. त्याला बघून ती, तुम्ही तुम्ही कधी आले घरी? नची भुवईवर अंगठा फिरवत, तुम्ही आज घरी राहणार होता काय? पण आदिती तर म्हटली की तुम्ही सुट्टी घेतली नाहीये. मयू, हो, ते जरा बरं वाटत नव्हतं म्हणून घेतली सुट्टी. तुम्ही कधी आलात पण? नची, मी सकाळी 6ला आलो. परवा पण नाईट होती. काल दिवसभर झोपलो नव्हतो. परत नाईट, म्हणून सकाळी लवकर आलो. मयू त्याला चिडवत, अच्छा, म्हणजे तुम्हीही तुमच्या पोस्टचा फायदा घेता म्हणजे. असे म्हणतच तिच्या मनात विचार चालू होते की असली कसली झोप माझी. बाहेरच्या खोलीत सकाळपासून कोणतरी झोपलंय हे तुला माहीतही नाहीये. नचीला तिचा टोमणा कळलेला होता. सोबतच मनात काय चालू आहे याची कल्पना पण आलेली. नची, मी बाहेर येऊन झोपलो, पण तुम्हाला हे कसं कळलं नाही? याचा विचार करताय ना? नका इतका विचार करू. काल दोघे पण थकलो होतो ना, म्हणून झोपलो. बरं, तुम्ही चहा घेणार का? मी मला करतोच आहे. हो, म्हणून ती आंघोळीला निघून जाते. नची जवळच्याच खानावळीत दोघांच्याही जेवणाची ऑर्डर देतो. किचनमध्ये गेल्यावर तिला कळतं की जरासं साहित्य आणावं लागेल, म्हणून ती संध्याकाळी जाऊन भाजी वगैरे घेऊन येते. ती मार्केटला गेल्यावर नची मात्र तिची वाट बघत बसलेला असतो. किती सुंदर असतं ना प्रेम. आणि त्यापेक्षा सुंदर असते ती भावना की आपल्यावरही कोणीतरी प्रेम करत आहे, अगदी मनापासून, कोणताही स्वार्थ न ठेवता, अगदीच निस्वार्थपणे. या फिलिंगपासून नची आणि मयू दोघेही खूप दूर असतात. तरीही एकत्र मात्र असतात. लग्न त्यांनी केलं होतं, पण त्यात मयूला कोणाचं काहीच पडलं नव्हतं. या नात्यात पुढे जाण्यासाठी आपणही काही प्रयत्न करावे असं तिला दूर दूरपर्यंत वाटत नव्हते. अर्थात तिच्या या अशा वागण्याला तिचा भूतकाळ कारणीभूत आहे असे बाबा नचिकेत यांचं मत होतं. दोघांच्याही ड्युटीचा वेळ पूर्णपणे वेगळा असायचा. त्यात साहेब पोलिसात असल्यामुळे अचानक जाणं येणं व्हायचं ते वेगळंच. सकाळी ऑफिसला जाताना मयू स्वतःचा टिफिन बनवायची. त्यात ती त्याचं जेवणही बनवायची. आदिती तिला या गोष्टीवरून चिडवायला लागली की सरळ सांगून रिकामी व्हायची. अगं, त्यांचं जेवण काय वेगळं करायची काय गरज नाही. 2-3 पोळ्या एक्स्ट्रा केल्या की जेवण तयार असतं. आणि मी इतकी संकोचित वृत्तीची पण नाहीये की एकटीचा इतका विचार करेल. ओके, लग्न झाल्यावर इतर पुरुषासारखा वेंधळेपणा नची करेल असे तिला वाटले होते, पण ती यात पूर्णपणे चुकली. स्वतःचा टॉवेलपासून सॉक्स, शूजपर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे ठेवल्या जायच्या. याचं तिला खूप आश्चर्यही वाटायचं. तिचंही स्वतःच्या जेवणासोबत आपलं जेवण करणं, शिफ्टनुसार जेवणासाठी वाट बघणं, तिच्या हातचं कडू कारलं ही स्वीटसारखं खाणं. कधीतरी रात्रीच्या वेळी ती आता काय करत असेल म्हणून सीसीटीव्ही चेक करणं, तिच्या हालचाली न्याहाळणं. ती अंघोळ करून आली की नकळतपणे तिच्या जवळून जाणं. हे तो मुद्दाम करतोय हे एव्हाना तिच्या लक्षात आलेलं.
ड्रेस चॉईस करताना तिला हा बेस्ट आहे असं एखाद्या कृतीतून दाखवून देणं. आवडत होतं त्याला हे सगळं. रविवारी योगायोगाने दोघांनाही सुट्टी असायची. तसे दोघांचे काही विशेष प्लॅन नव्हते. पण पण सकाळ सकाळी नचीने मयूला विचारले, आज आपण एखादा मूव्ही बघूया का? तिनेही जास्त आढेवेढे न घेता होकार दिला. पण कोणता मूव्ही बघावा हे दोघांनाही कळत नव्हतं. नंतर मयूच बोलली की मी बघते कोणता चांगला मूव्ही भेटतोय का. तिने जरा सर्च केलं. तिला गीता गोविंदम या मूव्हीचे रिव्ह्यू चांगले वाटले, म्हणून त्या दोघांनीही तोच बघायचा असं फिक्स केलं. साधारण 11च्या सुमारास दोघेही टीव्हीला मोबाईल कनेक्ट करून मूव्ही बघत होते. पिक्चर जसा जसा पुढे जात होता तसा नची मनातल्या मनात हसत होता, लाजत होता, आनंदी होत होता. कारण पिक्चरमधील हिरो अगदीच त्याच्यासारखा इनोसंट आणि हिरोईन अगदी मयूसारखे रागीट होती. ॲक्च्युली मयूलाही नंतर नंतर ऑकवर्ड वाटायला लागलं होतं. का आपण हा मूव्ही चॉईस केला असेल याचा तिला राग येत होता. मूव्ही संपल्यावर एक झोप काढून ती कुठेतरी फिरायला जायचा विचार करत होती. तेवढ्यात नची तयार होतोय हे तिला कळलं. ती तयार होत असताना त्याला म्हटली, कुठे बाहेर जाणार आहे का? नची शर्टची बटन्स लावत, हो. मनातच, तुम्हाला सोबत चला म्हटलं तर तुम्ही काय तयार होणार नाही? मला तर वाटतंय दोघांनीही कुठेतरी जावं. असो. मयू जरा अडखळतच, ओके, मग मी येऊ का सोबत? म्हणजे तुमचे काही महत्त्वाचे काम असेल तर राहू देत. मी आपलं सहजच विचारलं. मला पण बोर होत आहे. नचीला काय रिॲक्शन द्यावी हेच कळत नव्हतं. तो फ्रीज झालेला. तो तसाच मागे वळला आणि परत फक्त रुशोर इतकंच बोलू शकला. मयू पटकन बोलली, ऑबिव्हिजिबली, आय एम शुअर, जस्ट 5 मिनिटे. ती तयार होत होती तोपर्यंत हॉलमध्ये बसला होता. खरं त्याला वाटत होतं की हृदय आता बाहेर येतंय की काय. यार, या फक्त आता माझ्यासोबत फिरायला येतात तर माझी ही स्थिती आहे. जर यांनी माझ्यावर प्रेम करायला सुरुवात केली तर मी काय करेल? ओह माय गॉड, कांट इमेजिन. ती तयार होऊन बाहेर आली होती. तिला बघून तर वेरात झाला होता. बीटरूट रंगाचा फुल स्लीव्स क्रॉप टॉप, त्यावर फेंट ब्लू अँकल जीन्स, व्हाईट स्निकर्स, हातात फक्त मोबाईल आणि गॉगल. दोघेही गाडीवर बसून निघाले. गाडीवर बसल्यावर आरशात दोघेही एकमेकांना बघत होते, पण गॉगलमुळे ते एकमेकांना कळत नव्हतं. तिने घातलेलं मंगळसूत्र टॉपच्या आतच होतं. तिने ते नंतर हळूच बाहेर काढलं. ते सगळं हा बघतच होता. दोघेजणही एकमेकांशी बोलत होते, पण आवाज स्पष्ट ऐकायला येत नव्हता. मग परत तिला त्याच्या कानाजवळ जाऊन मोठ्याने सांगावं लागायचं. एके ठिकाणी चौकात सिग्नलला गाडी थांबली होती. त्याच लक्ष एका जोडप्याकडे गेलं. ते पण 2 व्हीलरवरच होते. दोघांचेही वाद चालू होते. नचीने नीट पाहिलं तर त्याला तो सुहास म्हणजे मयूचा एक्स हजबंड वाटला. त्यानं मिररमधून मागे पाहिले तर मयू मोबाईलमध्ये काय तरी करत होती आणि तिचा एक हात नकळत नचीच्या खांद्यावर गेला होता. कदाचित ती काहीतरी वाचत होती आणि हसत होती. तिच्या त्या स्पर्शानं तो सुखावला होता. ती मोबाईल बंद करत सिग्नल कधी संपतो हे बघण्यासाठी आजूबाजूला पुढे बघते तर तिलाही सुहास दिसतो. पण सुहासनं मात्र तिला अजून पाहिलं नसतं. ते दोघे भांडत आहे हे तिलाही कळलं होतं. तिला काय करावं हे सुचतच नव्हतं. त्याला अगदी अचानक समोर बघून ती अस्वस्थ झालीच होती. अगदी कशाचाही विचार न करता तिनं नचिकेतला पाठीमागूनच मिठी मारली. तिच्या या कृतीनं नची एकदम दचकला आणि त्यानं मागे पाहिले तर ती फक्त त्याला सॉरी बोलली. आणि दुसऱ्या क्षणाला तेच झालं. सुहासनं बोलता बोलता तिच्याकडे पाहिलं. तिला अशा अवतारात बघून तो तर पूर्ण शॉक झाला होता. त्यात तिच्यासोबत स्वतःपेक्षाही हँडसम पुरुषाला बघून त्याच्यातला इगो चांगलाच ठेचून निघाला होता. नकळत तिने स्वतःच मंगळसूत्रही त्याला दाखवून झालं होतं. त्या दोघांचे खेळ नची बघत होता. तेवढ्यात सुहासनी तिला आवाज दिला, मेयू. त्याचा असा आवाज देणं, तेही नचीच्या समोर, हे तिला अजिबात आवडलं नव्हतं. तिने नचीला गाडी स्टार्ट करायला सांगितली. सिग्नलही सुटला होता. दोघेही तिथून निघाले.
या काही क्षणांच्या खेळात मनाच्या किती संवेदना त्यांनी अनुभवल्या होत्या हे त्यांनाच माहीत. पुढे गेल्यावर ती तशीच त्याच्या पाठीवर मान टेकून रिलॅक्स झाली. तिच्या मनाची घालमेल त्याला जाणवत होती. आणि आदितीचं एकच वाक्य त्याच्या डोक्यात घुमत होतं. जेव्हा त्या मुलीचा पास्ट अचानक तिची काही चूक नसताना प्रेझेंटमध्ये डोकावतो, तेव्हा तुम्ही पुरुष कशाचा विचार न करता त्या मुलीला दोष देऊन रिकामे होता.